कोरोनावरील लसीचा आधीच तुटवडा व आता यात खर्डा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे लसीकरण केंद्रावर होणारी प्रचंड गर्दी पाहता कोरोना रुग्ण वाढणार याची भीती वाटते. तरी प्रशासनाने वॉर्डनुसार लसीकरण मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आज 200 डोस आले असून लसीकरण केंद्रावर खूप मोठी गर्दी झाली आहे. सोशल डिस्टन्सिंगचाही बोजवा आला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुठल्याच प्रकारची यंत्रणा नसल्यामुळे लांबच लांब रांगा लावल्या असून लोकांच्या तोंडाला मास्क नाही, तसेच सोशल डिस्टन्सिंगही पाळले जात नाही. तसेच खर्डा प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरण केंद्रावर 200 डोस आले असून खर्डा शहरासाठी डोस कमी पडत आहेत. खर्डा शहर व परिसरात 10 ते 15 मोठे गावं असून प्रशासनाकडून फक्त 200 डोस मिळत आहेत, असे प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी यांनी सांगितले आहे. काही लोकांवर भेदभाव होत असून काही जणांना पाठीमागच्या दरवाजाने प्रवेश दिला जात आहे. डोस वाढवून देण्याची तसेच वॉर्ड वाईज लसीकरण करण्याची मागणी येथील ग्रामस्थांमधून होत आहे. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल शेंडे यांनी बंदोबस्त लावून लसीकरण सुरू करण्यात आले. मी खर्डा गावचा ज्येष्ठ नागरिक आहे. पहिला डोस घेतलेले 45 दिवस उलटून गेलेले आहे. आज दुसऱ्या डोससाठी लस होती प्राथमिक आरोग्य केंद्रात. जी आपल्याला गर्दी दिसते ती गर्दी पहिला आणि दुसरा दोन्ही डोस घेण्यासाठी जमलेली आहे. खर्डा गावाभोवती 12 वाडे आहेत. 12 वाड्यातील लोक या ठिकाणी सगळे जमलेले असल्यामुळं लसीकरण केंद्र वाढवण्याची गरज आहे सध्याच्या काळामध्ये. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी सुविधा शासनाने करावी असं माझं मत आहे. प्रतिनिधी गणेश जहेरी, मायभूमी न्यूज, खर्डा. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.